उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। महाराष्ट्रासहित या देशातली जनता सध्याच्या विद्यमान मोदी सरकारच्या विरोधात जाते। त्यांनी घेतलेले चुकीचे निर्णय किंवा लोकांचा झालेला भ्रमनिरास याच्यातून लोकांना आता शहाणपण शिकून तिसरा पर्याय लोक शोधायला लागलेली आहेत आणि म्हणून आपली बुडणारी नाव, बुडणारी बोट सावरायची असेल तर ह्या देशामध्ये महाराष्ट्रासहित मुंबईसहित महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये हिंदू मुस्लिम, हिंदू ख्रिश्चन आणि अशा पद्धतीचे धार्मिक दंगली, जातीय दंगली घडवल्याशिवाय भाजपाचा घोडा पुढे दामटला जाणार नाही अशी त्यांना खात्री पटल्यामुळेच ते अशा पद्धतीच्या ह्या दंगली शासन पुरस्कृत आणि शासनाच्या पाठिंब्यामुळेच होत आहेत असा आमचा सुद्धा आरोप आहे। आणि म्हणून हे जर नसेल तर माझं पोलिसांना आव्हान आहे, कालच्या कोल्हापूरच्या दंगलीचा मास्टर माइंड कोण आहे आणि कोणाच्या मोबाईलच्या मेसेजवरून तुम्ही एकत्रित व्हा असे जे आदेश गेलेले आहेत त्यांची नावं समोर घेऊन या। नाही, दंगलग्रस्तांना मी नाही जाणार, पण आमचे अरुबाई दुधवडकर हे आता तिथले संपर्क प्रमुख आहेतच, कालच तिथे जाऊन आलेले आहेत, पदाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहेत। सर्वांनी शांत राहा, कायदा सुव्यवस्था बिघडायला देऊ नका, जे दोषी असतील त्यांना पोलिसांनी तातडीने त्यांच्यावर कारवाई करा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।